नमस्कार. चमचमीत रेसिपीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. सांबार बनवण्यासाठी सर्वप्रथम मी एका छोट्या पातेल्यामध्ये अर्धा ग्लास पाणी गरम करून घेतलं होतं. पाणी गरम झाल्यास त्यामध्ये मी चिंच आणि गूळ घालून व्यवस्थित शिजवून घेतलं होतं, जेणेकरून चिंच आणि गुळाचा अर्क पाण्यामध्ये पूर्णपणे उतरेल. चला तर मग पाण्याचा अर्क उतरेपर्यंत इकडे मी एका पातेल्यामध्ये 3 मोठे चमचे तेल गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये मी जिरे टाकलेले आहेत. जिरे चांगले तडतडले की आपल्याला त्यामध्ये मोहरी ॲड करायची आहे. जिरे मोहरी दोन्ही व्यवस्थित तडतडलेले आहेत. त्यामध्ये मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला कढीपत्त्याची पानं ॲड करायची आहेत. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. आपल्याला ते टाकायचे आहे तेलामध्ये आणि कांदा व्यवस्थित ब्राऊन कलरचा होईपर्यंत आपल्याला तळायचा आहे. 1-1.5 ते 2 मिनिट लागतात कांदा व्यवस्थित ब्राऊन व्हायला. कांदा मी एकदम बारीक कट करून घेतला होता, त्यामुळे पटकन ब्राऊन होईल. जास्त वेळ लागणार नाही कांदा शिजण्यासाठी. जवळपास 1.5 ते 2 मिनिट झालेली आहेत. कांदा बऱ्याचपैकी ब्राऊन झालेला आहे. तर आता मी पाव चमचा हळद घालणार आहे. इथे मी पाव चमचा हळद घातलेली आहे. हळद व्यवस्थित सगळीकडे मिक्स करून घ्यायची आपल्याला. आता त्यानंतर मी अर्धा चमचा तिखट घालणार आहे. लाल तिखट, लाल मिरची पावडर ही म्हणू शकता तुम्ही. तुमच्या आवडीप्रमाणे तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. मी जास्त तिखट बनवणार नाही आहे. मी थोडंसं कमी तिखट प्रेफर करते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. तर टोमॅटो घालण्याआधी मी इथे अर्धा चमचा सांबार मसाला घेतलेला आहे. आपल्याला सांबार मसाला आणि गरम मसाला दोन्ही तेलातच टाकायचे आहेत, त्यामुळे जास्त चांगला फ्लेवर येतो. मी अर्धा चमचा सांबार मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. तो आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. इथे मी बारीक चिरलेले टोमॅटो घालणार आहे. आता टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. टोमॅटो आपल्याला एकदम सॉफ्ट होईपर्यंत शिजून घ्यायचा आहे. तर टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी मी मीठ ॲड करणार आहे. त्याआधी मी शेवग्याच्या 6 ते 7 शेंगा त्याचे तुकडे करून टाकलेले आहेत. सांबरेला जास्त चांगला फ्लेवर येतो यामुळे, शेवग्याच्या शेंगामुळे. तुम्ही त्यामध्ये भोपळा, दुधी भोपळा, बटाटा, फुलकोबी देखील घालू शकता. माझ्याकडे दुसऱ्या जास्त भाज्या नव्हत्या, त्यामुळे मी फक्त शेवग्याच्या शेंगा ॲड केलेल्या आहेत. तर आता शेवग्याच्या शेंगा आणि टोमॅटो एकदम शिजून व्यवस्थित मऊ होण्यासाठी मी इथे मीठ ॲड केलेलं आहे. मीठ ॲड केल्यामुळे टोमॅटोला लवकर पाणी सुटेल आणि शेवग्याच्या शेंगा आणि टोमॅटो दोन्ही शिजून निघतील. तर तुम्ही बघू शकता थोडंसं पाणी सुटलेलं आहे. तर मी 3 ते 4 मिनटासाठी झाकून ठेवलं होतं. तर त्या 4 मिनटामध्ये बऱ्याचपैकी टोमॅटो आणि शेवग्याच्या शेंगा मऊ झाल्या होत्या. तर आता मी मघाशी चिंच आणि गुळाचं जे गरम करायला ठेवलं होतं पाणी, ते मी इथं डाळीमध्ये ॲड केलेलं आहे. तुरीची डाळ मी ऑलरेडी शिजवून ठेवलेली होती. तर आता आपल्याला
मी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी, म्हणजे तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवे त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण आपल्याला ॲड करायचं आहे. आणि अशा प्रकारे मी इथे पातेल्यामध्ये डाळ टाकलेली आहे. मस्त सुगंध येतोय. मीठ आपण ऑलरेडी टाकलेलं आहे मगाशी, त्यामुळे मी अजून एक्स्ट्रा मीठ ॲड करणार नाही आहे. चालेल. सांबरेची कन्सिस्टन्सी ॲड करण्यासाठी मी अजून थोडंसं पाणी घातलेलं होतं. आपल्याला सांबर उकळीपर्यंत शिजवायचं आहे. एक 5 ते 7 मिनिटानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. अशा प्रकारे सांबर आपल्याला तयार झालेलं आहे. सांबराची चव कशी तिखट गोड आणि आंबट असते, त्यामुळे गुळामुळे थोडासा गोडसरपणा येईल, चिंचेमुळे थोडासा आंबटपणा येईल. चला तर मग आपलं सांबर रेडी आहे. आता मी इथे इडलीसोबत खाणारी चटणी बनवणार आहे. तर चटणीसाठी मी कढईमध्ये 2 चमचे तेल थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. जास्त कडकडीत गरम केलेलं नाही आहे, थोडंसं कोमट केलं आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे टाकणार आहे. जास्त तडतडेपर्यंत आपल्याला वाट पाहायची नाही आहे. जिरे थोडेसे फ्राय झाल्यासारखे वाटले की त्यामध्ये आपल्याला एक 2 ते 3 आपल्याला आधी कढीपाला टाकायचा आहे यामध्ये. मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. जास्त तिखट नव्हत्या, मीडियम साईजच्या तिखट होत्या. मिरच्यानंतर मी लसूण टाकलेला आहे. त्याच्यानंतर मी कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला जास्त ब्राऊन होईपर्यंत ह्याला तळायचं नाही आहे, थोडासा ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत तळायचा आहे. आणि मी इथे अर्धा वाटा शेंगदाणे याची साल काढून घेतली होती. मी साल काढून घेतलं तरच आपली चटणी व्हाईट कलरची होईल. तर आता शेंगदाणे ॲड केलेले आहेत मी यामध्ये. आणि आता लगेच गॅस बंद करायचा आहे आपल्याला, नाहीतर मग सगळे शेंगदाणे, मिरची, लसूण सगळं जळून जाईल, त्यामुळे चटणी काही व्यवस्थित होणार नाही. इथे गॅस लगेच बंद करून घ्यायचा आहे आणि एक 10 ते 15 मिनिट आपल्याला वाट पाहायची, जेणेकरून नॉर्मल टेम्परेचरला येईल आणि आपण मिक्सर करून घेऊ. आपण मिक्सर करण्याआधी कधीही साहित्य नॉर्मल टेम्परेचरला व्हायची वाट बघायला हवी, नाहीतर मग ॲक्सिडेंट व्हायचे चान्सेस असतात. आता मी इथे ग्राइंड करून घेणार आहे. ग्राइंड करून घेतलेला आहे. आता या कंडिशनला आपल्याला इथे चवीपुरतं मीठ, साखर, अर्धा चमचा साखर घेतलेली आहे मी, आणि एक 4 चमचे दही घालणार आहे. माझ्याजवळचं दही आंबट होतं, त्यामुळे मी 4 चमचे घेणार आहे दही. अशी आंबट गोड एकदम मस्त लागते चटणी. एकदा नक्की करून पहा तुम्ही या पद्धतीने, आणि करून पाहिल्यास खाली कमेंट करून मला नक्की कळवा कशी झाली होती ते. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, मला खूप मदत होईल. त्यामुळे मी अशा प्रकारचे आणखी व्हिडिओ तुम्हाला बनवून दाखवेन. चला तर मग अशा प्रकारे आपली चटणी झालेली आहे. मी मध्ये दही टाकल्यानंतर एकदा मिक्सर करून घेतलं होतं आणि त्याच्यानंतर कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी परत एकदा पाणी टाकून मिक्सर करून घेतलेलं होतं. अशा प्रकारे आपली चटणी तयार झालेली आहे. तर गरमागरम इडलीसोबत आपण सांबार आणि चटणी सर्व करूया. अच्छा, चला तर मग सांबारही तयार आहे, इडलीही तयार आहे, चटणीही तयार आहे. तर मग आता खायला सुरुवात करायला हरकत नाही. असेच व्हिडिओ माझे पाहत रहा. धन्यवाद.